12 एप्रिल पासून जे आहे आपले फेज 3 निवडणूकमध्ये आपला नॉमिनेशन प्रक्रिया जी आहे ते सुरू होणार आहे. सो पहिले थोडं आतापर्यंत आपण काय काय केलं म्हणजे बिकॉज डेट ऑफ कमेन्समेंट ऑफ इलेक्शन्स म्हणजे 16 मार्च रोजी अनाऊन्स झाल्यानंतर आतापर्यंत काय काय झालेलं आहे मागच्या 1 महिन्यामध्ये त्यांची माहिती आणि काय काय आपण कारवाई करतोय त्यांची माहिती मी देतोय. सो सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे की 16 मार्च पासून कमेन्समेंट ऑफ इलेक्शन जे आहे ती सुरुवात झालेली आहे आणि 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ जे आहे लोकसभा मतदारसंघ इथे आपला फेज 3 मध्ये आहे. तो फेज 3 चे जे आहे आपले नॉमिनेशन प्रक्रिया ते 12 एप्रिल रोजी आपली सुरुवात होणार आहे म्हणजे शुक्रवारी 2 दिवस नंतर. आणि आपला जे पोलिंग डे आहे ते 7 मे रोजी आहे. ओके, तो ते डिटेल्स मध्ये जायच्या पूर्वी थोडं आपले इलेक्टरल रोल आणि वोटर संदर्भात माहिती देतो. आहे पहिले आपले 46 म्हणजे 46 रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ जे आहेत त्यांच्या संदर्भात कॉन्सन्ट्रेट करतो बिकॉज आपले नॉमिनेशन हे सगळे आपले पीसी संदर्भात होणार आहे. तो आपल्याकडे जे आहे 6 एसी आहे. 265 चिपळूण, 266 रत्नागिरी, 267 राजापूर, 268 कणकवली, 269 कुडाळ आणि 270 जे आहे ते सावंतवाडी आहे. ते टोटल आपल्याकडे जे वोटर्स आहे ते 14,38,471 वोटर्स आहे आणि यापैकी ट्रान्सजेंडर जे आहे थर्ड जेंडर ते 11 आहे आणि हे 11 सुद्धा रत्नागिरी असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी मध्येच आहे. वोटर संदर्भात जे आहे काही महत्वाचे कॉम्पोनेंट जे आहे ते सांगतो. आपल्याकडे आपले 6 एसी मध्ये 18 आणि 19 मध्ये म्हणजे एकदम यंग वोटर्स आणि फर्स्ट टाइम वोटर्स जे आहे ते आपले 0.9% आहे म्हणजे 1% वोटर्स जे आहे टोटल वोटर्स पैकी ते आपले यंग वोटर्स आहे आणि त्यांची आकडेवारी जी आहे ते 13,763 इतकी यंग वोटर्स आहे आणि यामध्ये मेल वोटर्स जे आहे ते 7,475 आहे आणि फिमेल वोटर्स जे आहे ते 6,288 आहे. आता त्यानंतर जे दुसरा महत्वाचा घटक आहे ते आहे पीडब्ल्यूडी वोटर्स म्हणजे दिव्यांग मतदार जे आहेत त्यांचे आहे आणि त्यानंतर आपले आर्मड फोर्सेसमध्ये जे कार्यरत असलेले जवान असतील किंवा आपले पोलीस हे आउट ऑफ स्टेट म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर काम करत असे जे सगळे लोक आहेत त्यांना सर्व्हिस वोटर्स म्हणतो. इतर देशामध्ये सुद्धा आपले सरकारचे कोणी काम करत असेल असे लोक. सो पीडब्ल्यूडी वोटर्स जे आहे आपले 6 एसी मध्ये 7,011 आहे आणि सर्व्हिस वोटर्स जे आहे ते 1,072 आहे आणि एनआरआय वोटर जे आहे म्हणजे त्यांनी एनरोल केलेलं आहे पण ते इतर देशामध्ये असतो असे आपल्या 6 एसीस मध्ये 113 आहे. आणि चौथा इम्पॉर्टंट कॉम्पोनंट जे आहे ते 100+ वयाचे वोटर्स असे 874 आहे. मी परत रिपीट करतो. पीडब्ल्यूडी वोटर्स 7,011 आहे. सर्व्हिस वोटर्स 1,072 आहे. एनआरआय वोटर्स 113 आहे आणि 100+ वयाचे जे आहे ते 874 आहे. तो आपल्याला माहिती आहे की सर्व्हिस वोटर्स जे आहे ते आपण ETPBS जे पाठवतोय पोस्टल बॅलेट जे सिस्टमवर पाठवतो त्यांना ते भेटतात ऑनलाईन पद्धतीने ते असू द्या किंवा प्रॉक्सी वोटरचं एक फॅसिलिटी आहे ते सुद्धा आहे. तो ते मी नंतर पोस्टल बॅलेटच्या माहितीमध्ये मी सांगतो. आता यानंतर जे आहे आपण पीडब्ल्यूडी वोटर्सच्या बघितलं तर हे 0.8% आहे म्हणजे आपले टोटल मतदारांपैकी हे 0.8% आहे आणि 85+ वोटर्स जे आहे बिकॉज 85+ वोटर्स आणि पीडब्ल्यूडी वोटर्ससाठी होम फॅसिलिटी आहे, होम वोटिंग फॅसिलिटी आहे. तो त्यांच्यासाठी ऑलरेडी आपले फॉर्म 12D सुरुवात झालेली आहे. फॉर्म 12D करेक्ट करणं सुरुवात झालेली आहे. तर त्यामुळे हे आकडे अत्यंत महत्वाचे आहे. सो 6 एसीस मध्ये पीडब्ल्यूडी वोटर्स आहे 11,908
आणि 85+ वोटर्स जे आहे ते 26,181 इतकी आहे. तो हे 0.8% आहे आणि 85+ वोटर्स जे आहे ते 2% वोटर्स आपले 85+ आहे. तो पूर्वी 80+ होता. भारत निवडणूक आयोगाने सांगितलं होतं की 80+, पण आता ते रिवाईज करून त्यांनी 85+ केलेलं आहे. आता दुसरा महत्वाचा विषय जे आहे ते आता मी वोटर संदर्भात सांगितलेला आहे. आता मी पोलिंग स्टेशन संदर्भात सांगतो. आपल्याकडे एकही क्रिटिकल पोलिंग स्टेशन नाही आहे सर्वप्रथम. ठीक आहे. तो ते आपले क्रिटिकल पोलिंग स्टेशन आहे, पण ते गुहागर आणि दापोलीमध्ये आहे. तर ते आपले पीसी मध्ये नाही आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये आहे, पण आपले पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सीमध्ये नाही आहे. सो आपले टोटल पोलिंग स्टेशन जे आहे ते 1942 आहे आणि यामध्ये 230 जे आहे ते अर्बन एरियामध्ये आहे. ओके. आता अर्बन एरियामध्ये जे पोलिंग स्टेशन्स आहेत त्यांची टक्केवारी 12% आहे आणि रुरल एरियामध्ये जे पोलिंग स्टेशन्स आहेत ते 1712 आहे. 1712 आहे. ते 88% रुरल एरियामध्ये आहे. आता 230 जे पोलिंग स्टेशन्स आहेत ते 125 लोकेशन्सवर आहे. म्हणजे एक ठिकाणी 4 पोलिंग स्टेशन होऊ शकतो, एक ठिकाणी 5 पोलिंग स्टेशन होऊ शकतो. सो आपले 125 लोकेशन्समध्ये 230 पोलिंग स्टेशन्स आहेत अर्बनमध्ये. आणि ग्रामीणमध्ये बघितलं 1712 पोलिंग स्टेशन जे आहे ते 1500 पोलिंग स्टेशन लोकेशनवर आहे. म्हणजे लोकेशन्स 1500 आहे, पण 1712 पोलिंग स्टेशन आपले आहे. तो या संदर्भात काही शंका असेल, आपण प्रश्न ज्यावेळी घेऊ त्यावेळी विल आन्सर घेऊ. ठीक आहे. आणखी एक 15-20 मिनिट घेतो. तो आता अश्योर्ड मिनिमम फॅसिलिटी जी आहे, मूलभूत सुविधा, किमान मूलभूत सुविधा जी आहे त्यामध्ये आपले माननीय निवडणूक आयोगाने दिलेले सूचना आणि त्यांचे आदेशानुसार आपले सगळे ठिकाणी म्हणजे 1942 पोलिंग स्टेशनच्या ठिकाणी सगळे आहे. उदाहरण, इलेक्ट्रिसिटी आहे की नाही, पंखा आहे की नाही, लाईट आहे की नाही, पिण्याचे पाणी आहे की नाही, टॉयलेट्स आहे की नाही, रॅम्प आहे की नाही, फर्निचर आहे की नाही, तिथे छाव आहे की नाही, कोणी आले बसले त्यासाठी. लास्ट टाइम कोणी विचारलं होतं की त्यांचे नियोजन काय, तो हे सगळे आहे. तो यांच्यासाठी आम्ही ऑलरेडी खूप वेळा आमचे जे टीम्स आहेत त्यांना पाठवलेलं आहे. उदाहरण, आमचे जे व्हलनरेबिलिटी मॅपिंग रिपोर्ट असतो, VM1 रिपोर्ट, ते आम्ही फेब्रुवारीच्या 15च्या दरम्यान आम्ही भारत निवडणूक आयोगाला पाठवलेलं आहे. तो त्यामध्ये आमचे जे सेक्टर ऑफिसर्स आहेत ते प्रत्यक्ष तपासणी करतात. त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये जे 10-12 पोलिंग स्टेशन्स आहेत ते तपासणी करून हे सगळे आहे की नाही आणि क्रिटिकल पोलिंग स्टेशन आहे का किंवा व्हलनरेबल पोलिंग स्टेशन आहे का यांची माहिती घेऊन ते सादर करतात. तो त्यांच्या मार्फत आपण चेक केलेलं आहे. आणि दुसरं आहे आपले BLO, बूथ लेवल ऑफिसर जे आहे त्यांच्या मार्फत सुद्धा हे व्हेरीफाय झालेलं आहे. आता आपण VM1 to VM5 रिपोर्ट्स ऑलरेडी आपण ECI यांना सादर केलेला आहे. तो हे रिव्हेरीफाय झालेला आहे. आता त्यानंतर महत्वाचा विषय आहे ते EVM संदर्भात आहे. ऑलरेडी आमचे जे पॉलिटिकल पार्टीज आहे त्यांच्यासोबत आम्ही 3 वेळ त्यांच्यासोबत बैठका घेतलेली आहे. आता आपण पहिला मीटिंग जे झाला म्हणजे 16/3 अनाउन्समेंट झाल्यानंतर पॉलिटिकल पार्टी सोबत आमचं पहिलं मीटिंग 18/3 रोजी झालेलं आहे. त्यानंतर EVM रँडमायझेशन जे आहे म्हणजे मशीनच्या रँडमायझेशन, कोणता BU, कोणता CU, कोणता VVPAT कुठे जातो हे कोणाला माहिती नाही. आणि ECIच्या गाईडलाईन्स प्रमाणे आम्ही हे EVM रँडमायझेशन जे आहे ते आम्ही 5 एप्रिल रोजी केलेलं आहे पॉलिटिकल पार्टीच्या समक्षमध्ये. आणि त्यांना यांचे जे सर्व प्रिंटआउट्स आहेत म्हणजे AC निहाय प्रिंटआउट्स आम्ही त्या पॉलिटिकल पार्टीजना दिलेलं आहे. सिमिलरली हे ऍक्टिव्हिटी सिंधुदुर्गमध्ये सुद्धा तिकडचे जिल्हा निवडणूक अधिकारी आणि उपजिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या देखरेखमध्ये हे झालं असेल. आता तिसरा जे आहे 8/4/2024 रोजी गोडाऊन पासून आम्ही हे जे रँडमायझेशन 5/4 रोजी केलेलं आहे मशीन्सच्या रँडमायझेशन ते 8 एप्रिल 2024 रोजी आम्ही हे जे मशीन्स आहे सर्व 5 ACs यांना आम्ही वाटप केलेलं आहे 8/4 रोजी. ते तिथे सुद्धा त्या दिवशी पॉलिटिकल पार्टीज होते, सगळे यंत्रणा होती, कॅमेरा सगळे, व्हिडिओग्राफी सगळे आम्ही केलेलं आहे. तो आता मशीन्स जे आहे ते आपले 5ही ACs मध्ये वाटप झालेले आहे. तो आता मशीन संदर्भात जे आहे
आम्ही चिपळूणसाठी 145% BU दिलेले आहे आणि CU सुद्धा 145% दिलेले आहे चिपळूण AC साठी आणि VVPAT जे आहे ते 171% दिलेलं आहे. तो मिनिमम कॅप जे आहे BU CU साठी ते 145% आहे. तो सगळ्यांना आम्ही 145% किमान दिलेला आहे. काही ठिकाणी 149% सुद्धा आहे. फॉर एक्झाम्पल रत्नागिरी आहे, कनकवली आहे, अशा ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. सो आता 8 रोजी आपले 3 एसीस्ट झालेले आहे, इन्क्लुडिंग गुहागर आणि दापोली. आता कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडीचे जे आहे ते आय बिलीव्ह आज आहे. आज आणि उद्या यांचे डिस्पॅच आहे. बरोबर ना शेवाळेजी? येस. सो त्यांचे डिस्पॅच आज आणि उद्या त्यांनी नियोजन केलेलं आहे. तो आपले टोटल आकडे सांगतो. आपले फर्स्ट रँडमायझेशन रोजी आपण मी आता 6चे सांगतोय पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या. आपले पोलीस स्टेशन्स आहे 1942. BU आपण नियोजन केलेलं आहे ते 2793 आणि CU सुद्धा केलेले आहे 2793 आणि VVPAT केलेलं आहे 2901 इतकी आपण केलेलं आहे. आणि रिझर्व्ह मध्ये जे आहे म्हणजे जे ऍडिशनल 145% हे जे मी सांगितलेलं आहे ते रिझर्व्ह मध्ये 851 आहे BU, 851 आहे CU आणि VVPATचे 959 VVPAT आहे. म्हणजे VVPAT आपण किमान 48% ठेवलेलं आहे आणि CU BU 45% ठेवलेलं आहे. काय एक ठिकाणी एक्सेप्शन आहे ते सावंतवाडीमध्ये, पण बाकी सर्व ठिकाणी आपण मोर दॅन 45% ठेवलेलं आहे. आता मी थोडा ब्रेक देतो बिकॉज शस्त्र परवानाचा एक विषय आहे. मी SP साहेबांना जस्ट रिक्वेस्ट करतो, पण त्यांचे पूर्वी दोन्ही जिल्ह्यामध्ये रत्नागिरीमध्ये आम्ही एक पूर्ण म्हणजे आय बिलीव्ह 3-4 एप्रिल पासून आम्ही एक एक्सरसाइज केलेला आहे. ऑलरेडी आम्ही 4 मीटिंग्स या संदर्भात घेतलेल्या आहे. यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे पोलीस विभागाकडे आकडे आहे आणि जे महसूल विभागाकडे आकडे आहे ते कंबाईन करून आता फायनल आकडे जे आहे ते 3083 आहे. आपल्याकडे वेपन परमिशन्स, गन लायसन्स परमिशन्स आहे. सिंधुदुर्गमध्ये ते 4465 आहे. ठीक आहे. टोटल आहे 7548 आहे. आणि यापैकी रत्नागिरीमध्ये आपण जे इश्यू केल्या नोटिसेस 3083 पैकी नोटिसेस इश्यू केलेले 2867 आणि त्यापैकी जप्त केलेले ते 2272 आहे. आणि सूट दिलेले म्हणजे जसं की बँकचे सेक्युरिटी आहे किंवा कोणी प्रतिष्ठित व्यक्ती आहे त्यांना सिरियसली ऑलरेडी त्यांच्यावर काय इश्यू झालेले आहे ते असे आम्ही कम्प्लिटली कमिटी जी आहे ते व्हेरीफाय केलेलं आहे. तो एक्झेम्पशनचे जे आहे ते 217 आहे रत्नागिरीचे. ओके. सो टोटल वेपन्स 3083, नोटिसेस इश्यूड 2867, डिपॉझिटेड 2272, एक्झेम्पशन दिलेले 2017. 217 आहे. सॉरी. आता सिंधुदुर्गचे जे आहे टोटल वेपन्स जे आहे ते 4465, नोटिसेस इश्यूड 4389, डिपॉझिटेड जे आहे ते 2035 आणि एक्झेम्पशन दिलेले फक्त 38. ओके. तो आता मी SP साहेबांना रिक्वेस्ट करतो की आपण थोडं आणखी डिटेलमध्ये सांगावं. सांगितलं काल 2272 त्याच्यामध्ये काल दिवसभरामध्ये आज सकाळी 8 वाजेपर्यंत आकडेवारी आपण 287 पुन्हा नवीन आपण डिपॉझिट केलेला आहे. तर तो आकडा डिपॉझिट केलेला वेपनचा आकडा जो आहे तो 2559 आहे आजवरचा सकाळपर्यंतचा. आणि त्याच्यामध्ये अजूनही आपली प्रगती चालूच आहे. ते 12 तारखेपर्यंत आपला जो टार्गेट आहे तोपर्यंत सगळे डिपॉझिट होतील आणि त्याबद्दलची आकडेवारी दिली जाईल. ह्या कालावधीमध्ये आचारसंहिता 16 तारखेला लागू झाल्यानंतर ज्या इस्मांवरती आपल्याला प्रतिबंधक कारवाई करायला पाहिजे किंवा ज्या लोकांचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे अशा लोकांच्यावरती आपण प्रतिबंधक कारवाईची मोहीम घेतली होती. आजवर 429 इस्मांवरती अशा प्रकारची कारवाई आपण केलेली आहे. ती CRPC 107 असेल, 110 असेल किंवा मुंबई पोलीस कायदा महाराष्ट्र दारूबंदी कायदा जो आहे त्याचं 93 प्रमाणे असे एकूण 429 इस्मांवरती कारवाई केलेली आहे. ती अजून सातत्यानं चालूच आहे. त्याच्यामध्ये काही लोकांवरती इलेक्शन रिलेटेड काही मागचे गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावरती पण आम्ही प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. या कालावधीमध्ये एक नॉन बेलेबल वॉरंट बजावणी सुद्धा एक मोहीम घेतली होती आणि 16 तारखेपासून काल म्हणजे आज सकाळपर्यंत
जवळपास 159 लोकांची नॉन बेलेबल वॉरंट आम्ही बजावलेले आहेत आणि त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केलेलं आहे. त्यानंतर आपण एक दारूबंदीच्या संदर्भातला सुद्धा एक मोहीम आपण घेतली होती आणि त्याच्यामध्ये आतापर्यंत एकूण 93 आपण दारूबंदीचे केसेस आपण त्याच्यामध्ये केलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती हातभट्टीची दारू, त्याचं रसायन अशा प्रकारे नाश केलेला आहे. काही ठिकाणी सीझर केलेला आहे आणि त्या लोकांवरती आपण कारवाई केलेली आहे. अंमली पदार्थाच्या संदर्भातली कारवाई सुद्धा आपली थंडावलेली नाही आहे. आचारसंहिता लागू झाल्यापासून आपण जवळपास 3 वेगवेगळ्या केसेस अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये आपण दाखल केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये गांजा आणि इतर जी ड्रग्ज आहेत ती पण आपण जप्त केलेली आहेत आणि त्याची आपण कारवाई सातत्याने आपली चालू आहे. एक ॲडिशनल मुद्दा जो साहेबांच्याकडे सांगायचा राहून गेला तो आपली जी फ्लाइंग स्क्वॉड आहे त्यामध्ये आपण बोलणार आहोत. त्याच्याबद्दल कलेक्टर साहेब त्याच्याबद्दल बोलतीलच आणि पोलीस विभागानं लोकांच्यामध्ये एक आत्मविश्वास वाढावा किंवा त्यांच्यामध्ये एक कॉन्फिडन्स यावा म्हणून आपण शहरांमध्ये पथसंचलन आपण करत आहोत. आपण रत्नागिरीमध्ये पथसंचलन केलं, चिपळूणमध्ये केलं, खेडमध्ये केलं, त्याचबरोबर आपण दापोलीमध्ये सुद्धा केलेलं आहे आणि असं सर्व ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपलं पथसंचलन इलेक्शन पूर्व कालावधीमध्ये रूट मार्च त्या ठिकाणी केले जातील आणि लोकांचं कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर जे आहे ते आपण केले जाईल आणि कारवाई सातत्याने चालू आहे. धन्यवाद. त्यांचे डिटेल्स आलेले आहे. आम्हाला परवा संध्याकाळी ऑब्झर्व्हर्सचे डिटेल्स भेटलेले आहे. तो सर्वप्रथम आपले खर्चाचे म्हणजे एक्सपेंडिचर ऑब्झर्व्हर जे आहे ते 11 तारीखला येणार आहे. 11 तारीख संध्याकाळी तो हे कलकत्तावरून येतोय. 2013 बॅचचे आहे, IRS ऑफिसर आहे मिस्टर अंकुर गोयल. तो हे 12 तारीख रोजी सकाळी इथे उपस्थित राहणार आहे आणि ऍज पर द ECI मॅन्डेट त्यांना 12 तारीखलाच मीटिंग घ्यावी लागेल. 6 खर्चाचे जे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत आणि त्यांच्या टीम सोबत आणि ते त्या पहिल्या दिवशीपासून ते पुढच्या 3 दिवस इथे उपस्थित राहणार आहे. सिमिलरली जनरल ऑब्झर्व्हर जे आहे ते जम्मू काश्मीर कॅडरचे आहे मिस्टर राहुल यादव 2014 बॅचचे आहे. ते मोस्टली 17 किंवा 18 तारीखला ते येणार आहे आणि IPS ऑफिसर जे आहे पोलीस ऑब्झर्व्हर ते श्रीमती दिव्या व्ही ओरिसा कॅडरचे आहे 12 बॅचचे आहे. तो हे लोक हे सुद्धा 17 किंवा 18 तारीखला येणार आहे. तर हे ऑब्झर्व्हर संदर्भात आम्हाला माहिती प्राप्त झालेली आहे. सो सर्वप्रथम एक्सपेंडिचर ऑब्झर्व्हर येतील आणि त्यानंतर जनरल आणि पोलीस ऑब्झर्व्हर एका दिवशी येणार आहे. आता FST, SST, VST व्हिडिओ व्ह्यूइंग टीम यामध्ये स्टॅटिक सर्व्हेलन्स टीमचे जे काम आहे ते 11 तारीख पासून सुरुवात होणार आहे. 11 तारीख संध्याकाळी आम्ही डिप्लॉय करणार आहे. तो आपले पूर्ण पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये 6 ACs मध्ये 89 इतकी आम्ही SST टीम्स आम्ही जे मेन नाका आहे, चेकपॉइंट्स आहे किंवा इंटर डिस्ट्रिक्ट बॉर्डर्स आहे किंवा इंटरस्टेट बॉर्डर जसं गोवा, सिंधूर. ऑलरेडी मी परवा व्हिजिट केला. शनिवारी मी गेलो होतो गोवा बॉर्डरला गेलो होतो आणि तिथे ऑलरेडी एक टीम गोवा पोलीसचे सुद्धा आहे आणि आपले सुद्धा आहे. मी भेट दिली आणि त्यांच्यासोबत संवाद साधला. ते प्रॉपरली रेकॉर्डिंग करत आहे. पण तरीही आपले सगळे 89 टीम्स 11 तारीख रोजी आपले डिप्लॉय होणार आहे. फ्लाइंग स्क्वॉड जे आहे ते 61 आहे. ते ऑलरेडी कार्यरत आहे आणि मी काय काय कारवाई केलेली आहे त्यांची सुद्धा मी माहिती देतो. आणि व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम जे आहे जिथे मोठे रॅलीज आहे किंवा मीटिंग्स आहे अशा ठिकाणी आपण 31 व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम्स आपण नियुक्त केल्या आहेत. 31 आणि या व्हिडिओ सर्व्हेलन्स टीममध्ये जे रेकॉर्ड केलं त्यांचे आपण बघायच्या मेनली 2 विषय असतो. एक आहे एक्सपेंडिचर रिलेटेड आपल्याला बघायचे असतो आणि दुसरा जे आहे ते MCC व्हायोलेशन संदर्भात मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या व्हायोलेशन झालं असेल तर या 2 संदर्भात व्हिडिओ व्ह्यूइंग टीम ते बघतात. सो असे आपले 13 आहे. 6 ACs साठी आपले 13 आहे आणि चिपळूण, रत्नागिरी, राजापूरमध्ये जास्त आहे. आता सेक्टर ऑफिसर्सचे जे आहे ते महत्वाचे काम आहे. यांच्या आम्ही ऑलरेडी मीटिंग्स घेतलेल्या आहेत. फरवरी 5 आणि 6 तारीखला आम्ही यांचे सर्व जिल्ह्याचे म्हणजे 5 AC आणि सिंधूरचे लोकांचे सुद्धा आम्ही मीटिंग घेतली होती आणि परत आम्ही मागच्या बुधवारी राजापूरमध्ये आम्ही सिंधूरचे घेतलं आणि आपले जिल्ह्याचे सगळ्यांचे आम्ही आपले ऑफिसमध्ये घेतलं होतं. तो इथे आपण बघितलं तो टोटल मतदान केंद्र मी सांगितलं 1942 1942 आहे आणि
सेक्टर ऑफिसर्स नियुक्ती जी आहे ते 250 आपण केलेलं आहे आणि राखीव झोनल अधिकाऱ्यांची संख्या 30 आहे. तर टोटल 280. आता यांचे ट्रेनिंग झालेलं आहे. यांना काय करायला पाहिजे, पोलिंग डेच्या दिवशी काय करायला पाहिजे, सगळे सूचना त्यांना दिलेल्या आहे. आता आपल्याकडे जे पोलिंग डे म्हणजे ऑलरेडी नोडल सोडून आपले पोलिंग डेच्या संदर्भात जे पोलिंग स्टॅफ पाहिजे त्यांच्यासाठी आपण आतापर्यंत जे नियुक्ती आदेश दिलेला आहे टोटल प्रिसाइडिंग ऑफिसरच्या 2087 आपण प्रिसाइडिंग ऑफिसरचे आदेश काढलेले आहे. पहिला पोलिंग ऑफिसर जे आहे त्यांचे 2086 काढलेले आहे आणि बाकी दोन P2 P3च्या 4205 असं टोटल 8378 आपण पोलिंग ऑफिसर्स आणि प्रिसाइडिंग ऑफिसर्सचे काढलेले आहे. शेवाळीजी तुमची माहिती आली नाही, तुमच्या माहिती इथे मला पाहिजे तर जस्ट मला व्हॉट्सअप करा. मी सिंधुदुर्गच्या सेपरेटली सांगतो. हे फक्त मी रत्नागिरीचे दिलेले आहे प्रिसाइडिंग ऑफिसर आणि पोलिंग ऑफिसर स्टॅफच्या. आता मी सिंधुदुर्गच्या जस्ट प्रिसाइडिंग पोलिंग 1, 2, 3च्या आलं नाही, बट त्यांचे जे स्टॅफ आहे ते 7167 आहे आणि त्यापैकी मेल 4361 आणि महिला जे आहे ते 2560 प्लस इतकी आहे. पण त्यांचे प्रिसाइडिंग पोलिंगमन आणि अदर पोलिंगच्या मी माहिती देतो आता 1-2 मिनिटमध्ये. आता त्यानंतर जे आहे आपले स्ट्रॉंग रूम जे आहे ते महत्वाचे आहे बिकॉज आपण सुद्धा आपले जे सहकारी आहे प्रत्येक एसीमध्ये त्यांना सांगू शकतो. आपले चिपळूणमध्ये जे आहे ते परशुराम एज्युकेशन सोसायटी संचालित युनायटेड इंग्लिश स्कूल चिपळूण इथे आपली स्ट्रॉंग रूम आहे. डिस्ट्रीब्युशन सेंटर इथे आहे आणि कलेक्शन ऑफ पोलिंग मटेरियल सुद्धा इथेच आहे. रत्नागिरीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन आपण सर्वांना माहिती आहे मेन रोडवर आहे. राजापूरच्या आबासाहेब मराठे आर्ट्स अँड न्यू कॉमर्स सायन्स कॉलेज राजापूर इथे आहे. कणकवलीच्या फर्स्ट फ्लोअर ऑफ HPCL हॉल कणकवली कॉलेज कणकवली इथे आहे. कुडाळच्या तालुकाच्या लागताच एक मोठा हॉल आहे, त्या हॉलमध्ये बॅडमिंटन हॉल आहे ते आपण अधिग्रहित केलेलं आहे आणि तिथे आपण हे स्ट्रॉंग रूम आपण बनवलेलं आहे. सावंतवाडीचं जे आहे सावंतवाडी नगर परिषद बाळासाहेब ठाकरे ध्यान प्रबोधिनी सावंतवाडी तो मी हे सगळे मी व्हिजिट केलेलं आहे पर्सनली. म्हणजे एक सावंतवाडी राहिला होता, मी शनिवारी गेलो सावंतवाडीच्या स्ट्रॉंग रूम आणि तिकडच्या प्रशिक्षण मी पर्सनली अटेंड केलेलं आहे. आता बाकी विषय यायच्या पूर्वी मी जस्ट आपल्या नॉलेजसाठी 2019 मध्ये जे निवडणूक झाली होती सो त्यामध्ये आपले चिपळूण असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये 56.73% वोटिंग झाला होता. 56.73%. रत्नागिरीमध्ये 62.95%. राजापूरमध्ये 58.08%. कणकवलीमध्ये 63.58%. कुडाळमध्ये 64.13 आणि सावंतवाडीमध्ये 65.33%. हे टोटल येतो 61.64 आणि पोस्टल बॅलेटचे जे पोस्टल बॅलेटद्वारे जे वोटिंग झाली होती ते 5000 झाले होते आणि त्यांचे 0.34%. म्हणजे आपण टोटल बघितला तो मागच्या वर्षी जे वोटर्स होते म्हणजे मागच्या वर्षी म्हणजे मागच्या इलेक्शनमध्ये मागच्या वेळी जे टोटल वोटर्स होते ते 14,55,577 होते आणि यापैकी जे वोटिंग केलं म्हणजे ऍक्च्युअली पोलिंग डेच्या दिवशी पोल केलेला आहे ते 9,02,355 आहे. म्हणजे याची टक्केवारी 61.99% आहे. तो आता यावर्षी आमचे फुल प्रयत्न आहे की किमान 75% वोटिंगसाठी आमच्या स्वीप ऍक्टिव्हिटी मीटिंग्स आणि प्रत्येक जे गोष्टी आम्ही करू शकतो ते सर्व आम्ही करतोय. आता कमिंग बॅक टू सिंधुदुर्गचे जे मनुष्यबळ आहे त्यांच्या संदर्भात मी माहिती देतोय. प्रिसाइडिंग ऑफिसर जे आहे टोटल 1157 आहे. फर्स्ट पोलिंग ऑफिसर जे आहे ते 1157 आहे आणि P2 P3 जे आहे ते 2314 आहे. सो टोटल पोलिंग डे साठी त्यांचे जे नियोजन केलेलं आहे ते 4628 आहे. आता कमिंग टू कंप्लेंट्स म्हणजे आतापर्यंत काय केलेलं आहे, MCC सुरू झाला त्यानंतर तुम्ही काय केलं असा प्रश्न येऊ शकतो.
तर त्यासाठी मी सर्वप्रथम सांगतो की डिफेसमेंट अंतर्गत आम्ही जे कारवाई केलेली आहे, आता गव्हर्नमेंट प्रॉपर्टी 24 अवरमध्ये जे काढायला पाहिजे टोटल वॉल रायटिंग, पोस्टर, कटआउट, होर्डिंग, बॅनर, फ्लॅग असे आम्ही 6 एसीस मध्ये म्हणजे इन्क्लुडिंग सिंधुदुर्ग 5874 आम्ही हे गव्हर्नमेंट प्रॉपर्टीवर विथिन 24 अवर्स आम्ही एमसीसीचे गाईडलाईन्स प्रमाणे कारवाई केलेली आहे. सर डिफेसमेंट रिमूव्ह जे आहे ते 5874 आहे. 48 तासमध्ये जे पब्लिक प्रॉपर्टीवर काढायचे आहे ते 5952 आहे. अगेन यावर वॉल रायटिंग, पोस्टर, कटआउट, बॅनर, फ्लॅग हे सगळे आहे. प्रायव्हेट प्रॉपर्टी जे आहे ते 72 तासमध्ये करायला पाहिजे. तिथे आम्ही 3554 इतकी केलेलं आहे. आणि या सर्व प्रक्रियामध्ये एक विभागाने पोस्टर्स काढला नव्हतं त्यांच्या बसेसवर, तर ते संबंधित अधिकाऱ्यांना सस्पेंड सुद्धा केलं गेलं आणि आता ते सस्पेन्शनवर होतं. आता लेटेस्ट स्टेटस मी जस्ट विचारतोय ते काय आहे त्यांच्या दीपक एम्प्लॉईच्या डिटेल्स एसटीच्या. आता सी विजिल, एनजीएसपी आणि टोल फ्री नंबरवर आता आपल्याला सी विजिलवर कंप्लेंट्स येतील बिकॉज 12 तारीख कॅन्डिडेट फायनलाइज झाला, त्यानंतर काय काय प्रचारामध्ये. सो आतापर्यंत जे आहे ते आपल्याकडे 6 कंप्लेंट सी विजिलवर आलेले आहेत आणि 6चे 6 आपण ड्रॉप 4 केलं म्हणजे काय कॉन्क्रीट तक्रार नव्हता आणि डिस्पोज जे आहे ते तिथे जाऊन ते बॅनर काढणं ते सगळे आपण डिस्पोज ऑफ केलेले आहे. आता या व्यतिरिक्त एनजीएसपी म्हणजे नॅशनल ग्रीव्हन्स सर्व्हिस पोर्टल इथून सुद्धा ते आपल्याकडे तक्रार येतात. तो इथून आपण 70 तक्रार आपल्याकडे आले होते आणि 70च्या 70 आपण सॉर्ट आउट केलेलं आहे. हे काल म्हणजे 9/4 पर्यंतच्या माहिती आहे. आता त्यानंतर टोल फ्री नंबर जे आहे ते 1950 इथे काल 2 पर्यंतच्या जे माहिती आहे 33 कंप्लेंट्स आपल्याकडे आले होते आणि आपण सर्व 33 जे आहे निकाली केलेल्या तक्रारींची संख्या 33 आहे. आता आपण सर्वांना माहिती आहे, मी परत रिपीट करतो, नॉमिनेशन डे ते 12 एप्रिल आहे. 12 एप्रिल हा ते मी येतोय सगळे डिटेल्सवर येतोय. अंतिम तारीख जी आहे ते नामनिर्देशन पत्र सादर करण्याची अंतिम तारीख जे अंतिम दिनांक ते 19 एप्रिल आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी म्हणजे स्क्रुटिनी ते 20 एप्रिल आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचे अंतिम दिनांक ते 22 एप्रिल आहे. ओके. आणि आता 12 ते 19 मध्ये फक्त 5 दिवस आहे, 3 दिवस सुट्टी आहे, 5 दिवसच आहे त्यांच्याकडे. तो 12 फ्रायडे आहे, त्यानंतर सुट्टी 2 दिवस आहे, परत त्यांच्याकडे ते 5 दिवस पैकी परत त्यांना 1 दिवस सुट्टी आहे. 17ला सुट्टी आहे. तो हे असं आहे पब्लिक हॉलिडे जे डिक्लेअर्ड आहे ते त्या अनुषंगाने सांगतोय. आणि मतदानाच्या दिनांक जे आहे ते 7 मे 2024 रोजीचे आहे. मतमोजणी दिनांक 4 जून 2024 आहे. नाही, सुट्टी जे अधिकृत सुट्टी जे दिलेलं आहे भारत सरकार किंवा आपले शासनाने त्या दिवशी ते भरू शकत नाही, ते देऊ शकत नाही. मेनली 11 ते 3 जे टाइम आहे त्या टाइममध्ये ते देऊ शकत नाही. ते दिले तरी आम्ही रिसीव्ह करणार नाही, ते महत्वाचे आहे. आता मीडिया सर्टिफिकेशन अँड मॉनिटरिंग कमिटी MCMC हे सुद्धा महत्वाचे आहे बिकॉज पेड न्यूज काय ऍडव्हर्टाइजमेंट्स काय टीव्हीमध्ये द्यायच्या, प्रिंटमध्ये द्यायच्या, तो हे समिती बघतोय आणि हे सर्टिफाय करतोय. या समितीचे सदस्य सचिव जिल्हा माहिती अधिकारी आहे. तो आपल्याकडे कोणी असं अप्लाय केलं बिकॉज ते कॅन्डिडेट आणि पॉलिटिकल पार्टीजचे आहे, तो ते यांचे काम सुद्धा ऍक्च्युअली मे बी 12 पासून फुल फ्लेजमध्ये ते सुरू होणार आहे. आता ट्रेनिंग संदर्भात जे आहे ते आम्ही जे ट्रेनिंग घेतलेलं आहे मेनली 6-7 रोजी म्हणजे 6-7-8 रोजी सर्व जिल्ह्याचे आणि सिंधूर जिल्ह्याचे म्हणजे इन्क्लुडिंग दापोली गुहागर सांगतोय. 6-7 2 दिवस प्रिसाइडिंग ऑफिसर आणि पोलिंग ऑफिसर्स जे आहे म्हणजे 1, 2, 3 त्यांचे आम्ही प्रशिक्षण घेतलेलं आहे. पहिला प्रशिक्षण होता आणि अटेंडन्स ऑलमोस्ट 97-98% होती. एके दुःखे ऍबसेंट होते, त्यांचे काय वैयक्तिक कारण म्हणजे हेल्थ इश्यूज असं काय असेल ते होतं. अदरवाईज सगळे जे प्रेझेंट त्या ट्रेनिंगमध्ये होते. आणि मी पर्सनली कुडाळमध्ये होतो, मी पर्सनली सावंतवाडीमध्ये व्हिजिट केलेलं आहे. राजापूरमध्ये मी उशिरा गेलो, इव्हिनिंग अराउंड 6:30ला गेलो होतो.
पण मी ट्रेनिंग अटेंड करू शकलो नाही. आणि संडेच्या दिवशी मी, एसपी साहेब, सीईओ सगळे आम्ही चिपळूणमध्ये होते त्या दिवशी सुद्धा. आता जे मिस आउट झालेले आहे ते सेकंड ट्रेनिंग ही आहे, सेकंड रँडमायझेशन, त्यावेळी आम्ही अटेंड करणार आहे. सो इथे सुद्धा ट्रेनिंगमध्ये सुद्धा प्रॉपरली जे ट्रेन करायला पाहिजे ते त्या अनुषंगाने आपण ट्रेन ऑलरेडी आपले सर्व यंत्रणांना देतोय. आता मीटिंग्स जी आहे, आतापर्यंत आम्ही 56 मीटिंग्स घेतलेल्या आहेत आतापर्यंत. म्हणजे 5/2 पासून मी सगळे काय काय कारवाई केलेली आहे, म्हणजे ऑलमोस्ट एव्हरी डे काही ना काही तरी मीटिंग्स सुरू आहे. आतापर्यंत 56 मीटिंग्स आपण घेतलेल्या आहे ऍज पर द डायरेक्शन्स ऑफ ईसीआय. उदाहरण 5/2 आम्ही सेक्टर ऑफिसर्सचा घेतला, 6/2 सेक्टर ऑफिसर सिंधुदुर्ग, 8/2 किमान मूलभूत सुविधा पोलिंग स्टेशन्समध्ये, 9/2 सेक्टर ऑफिसर्स हँडबुक, 11 ते 15 हँडबुक फॉर सेक्टर ऑफिसर, 16 आरओ हँडबुक. असं सगळे, म्हणजे असा कोणताही विषय नाही आहे जे सुटला असेल. तो वी हॅव कव्हर्ड एव्हरीथिंग. आता एक महत्वाचा विषय आहे, आम्ही 9/4 एक आदेश काढलेला आहे आणि ते आहे जिल्हा खर्च संनियंत्रण समिती यांच्याकडील मंजूर दरपत्रक. तो यामध्ये ऑटो रिक्षाचा काय रेट असतो, जीप, टेम्पोचा, टाटा सुमो, असं व्हेकल्सच्या सगळे डिटेल्स आम्ही दिलेला आहे ना. त्यानंतर झेंडे किती इंच बाय किती इंच ते राहायला पाहिजे, कटआउट, टोपी, मफलर, बिले, म्हणजे ऑल रिलेटेड टू एक्सपेंडिचर. तो हे आम्ही असं आपण बघितलं तो नियरली एक 10/5 आम्ही आदेश काढलेला आहे. तो असा कोणताही विषय नसेल जे सुटला असेल, असं काही सुटलं असेल, यू आर वेलकम टू सजेस्ट. दर जे आहे ते फॉर एक्झाम्पल कोणताही मोठा रॅली झाला, मोठा काही रॅली झालेला आहे, तो आमची जे टीम आहे ते जाऊन ते बघतात एक्सपेंडिचर टीम की तिथे किती खुर्ची आहे, किती फर्निचर आहे, ते सगळे त्यांचे अंदाजे ते एस्टिमेट काढतात की या प्रोग्रामसाठी कॅन्डिडेटच्या किती एक्सपेंडिचर झालेला आहे. सो असं कॅन्डिडेटच्या आपल्याला माहिती आहे की कॅन्डिडेटचं जे एक्सपेंडिचर लिमिट आहे ते 95 लाख रुपये आहे. तर त्या गाड्यांचा वगैरे जो खर्च आहे तो तुम्ही कसा डेप्युटी आरटीओ प्रत्येक जे गोष्टी आहे त्या विभागांना विचारून अजून. पण साहेब व्हेज पुलाचा जर तुम्ही तो 60 रुपये ठेवलाय ना, तो त्या कार्टूनचा दर म्हणताय, नाही 130 रुपये मार्केटला आहे म्हणून म्हटलं. कोणता व्हेज पुलाव काय दिले ना, बिर्याणी 60 रुपये काय बघा दर टाकलाय तुम्ही. नाही, मी कुठे व्हेज पुलाव सांगितलं नाही. नाही, खाद्यपदार्थांमध्ये काहीतरी आहे बघा ते बिर्याणी 60 रुपये काहीतरी छोटं कार्टून, तर मला वाटतं ते पॅकेजचं असतं छोटं कार्टून. हा, व्हेज बिर्याणी 60 रुपये आहे, बरोबर आहे. देखा आपल्या पहिले नाही, ते कसं केलेलं सर आपण की आपण जे इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे ते सुद्धा विचारात घेतलेलं आहे. नाही, ते सगळे आम्ही कन्सिडर करूनच केलेले आहे. 60 रुपयाला व्हेज बिर्याणी क्वालिटी, देखील क्वालिटी क्वांटिटी प्लस हेल्दी हे मेन उद्देश आहे. ते सोडून आपण ठीक एनी ऑफ दॅट इज नॉट व्हेरी इम्पॉर्टंट. उमेदवारांना बिर्याणी खाल्लेलं पोट बिघडलं ते सगळ्या बातम्या टाकून. आता एफएसटी आणि एसएसटी जे कारवाई केलेली आहे त्यांच्या संदर्भात सांगतो. एक मिनिट, हे फिनिश करता हूं, इम्पॉर्टंट आहे. आपण जो खर्चाचं जे म्हणताय ना सर, त्याच्यामध्ये जाहिरातीचं जे म्हटलंय वृत्तपत्राचं, तर ते पुन्हा आवृत्तीचं किंवा पुणे एडिशन असं आपण त्याच्यामध्ये नमूद केलंय, तर तेही आपण क्लिअर. ठीक आहे, ओके. सी, आता आम्ही जे मेन कोहर्ट जे आहे, कोहर्ट्स म्हणजे जसं कॅश आहे, लिकर आहे, जे सीजर करतोय, फ्रीबीस आहे, नार्कोटिक्स आहे, असे जे आतापर्यंत कारवाई केलेली आहे त्यांची माहिती देतो. 268 कणकवलीमध्ये 19/3/2024 रोजी 10 लाख रुपये पकडलेले आहेत. ठीक आहे. आणि 270 सावंतवाडीमध्ये 25/3/2024 रोजी 4 लाख रुपये पकडलेले आहेत. आणि दुसरा आपण लिक्करचे बघितला तो डेली काही ना काही आहे, एक्सेप्ट 18 आणि 19 तो आपण आतापर्यंत लिक्करच्या जे आहे ते 16,300 समजा, 16,300 लिटर. आणि यांची किंमत आहे 1,13,58,350. इतकी आपण लिकर जे आहे ते आपण साठा पकडलेला आहे. म्हणजे बिफोर टू ऍक्च्युअल नॉमिनेशन, हे सगळे प्रोसिजरच्या पूर्वी. आणि नार्कोटिक्स जे आहे ते 1,700 रुपयाच्या आपण आतापर्यंत सीजर्स जे आहे ते आपण केलेले आहे.
साहेब यातली जी कॅश आपण पकडली आहे ती इलेक्शनशी रिलेटेड होती, कशाने ठरवलं? सी काय आहे, बेसिक रूल असा आहे की 50,000 पर्यंत त्यांना काय हे नाही आहे, सीजर्स नाही आहे. सीजर म्हणजे जप्ती नाही आहे. पण 50,000 पेक्षा जास्त असेल त्यांच्याकडे कन्सर्न डिटेल्स राहायला पाहिजे. म्हणजे ते या बँकवरून मी विड्रॉ केलेलं आहे असं काहीच नव्हतं त्यांच्याकडे. But that's an unaccounted cash. Unaccounted cash. So no. It is no. It is. We cannot say कि it is related to distributing for elections. Unaccounted cash आहे ते सांगणार नाही ना मी निवडणूकसाठी घेऊन. Unaccounted cash. इतने जल्दी कोई नहीं बताएगा. So इसीलिए रूल्स बनाया है कि 50,000 तक है तो दे कैन कॅरी, 50,000 पेक्षा जास्त आहे तो दे हॅव टू शो प्रूफ. आता समजा त्यांनी 10 लाख रुपयाचा प्रूफ दाखवला असता तो ओनली आमची जी टीम आहे फ्लाइंग स्क्वॉड किंवा तिथे गोवा बॉर्डरवर असलेले एसएसटी दे हॅव टू इंटिमेट टू इन्कम टॅक्स. इन्कम टॅक्सला इंटिमेशन द्यायच्या की हे 10 लाख पकडलेलं आहे, पण त्यांना कॉन्फिस्केट करायचे नाही, त्यांना सोडून द्यायच्या, पण इंटिमेट करायचे इन्कम टॅक्सला टू रिव्हेरीफाय. दॅट्स इट. सो आता मेन जे आहे फायनली मी 1-2 मिनिट घेतो त्यानंतर प्रश्नोत्तर. मेन जे आहे ते नमुना 1 तो इज रेडी. आमचा नमुना 1 रेडी आहे बिकॉज सुट्टी उटी होतं. बट हे आता इश्यू करणार नाही, विल सर्क्युलेट फर्स्ट आहे ना, ते 12 तारीखला इश्यू करतोय. तो यामध्ये श्री जीवन देसाई ते सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी असतील. ते आमचे ऑफिस 2nd फ्लोअर माझे चॅम्बर हेच मेन ठिकाण आहे जिथे नॉमिनेशन फाईल करायचे आहे. त्यांचे सुद्धा सेम ऑफिस आहे आणि हे टाइम जे आहे ते 11 ते 3 आहे. आणि त्यानंतर मी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे ऑलरेडी 19 एप्रिल ते लास्ट डे ऑफ फायलिंग नॉमिनेशन्स आहे. 20 तारीख छाननी आहे आणि 22 तारीख जे आहे अर्ज मागे घ्यायच्या ते 22 तारीख आहे आणि 7 मे जे आहे ते पोलिंग आहे. ते हे आम्ही नोटिफिकेशन ऍज पर द ईसीआय गाईडलाईन्स फॉर्म नंबर 1 त्यामध्ये आम्ही ऑलरेडी रेडी आहे. तो आता एकच मला सांगायचं होतं की आपले जे सगळे ग्रामपंचायती आहे ते सगळे ग्रामपंचायतला आम्ही पाठवणार आहे. सगळे 1942 पोलिंग स्टेशन जे आहे त्यांच्यावर पाठवणार आहे. सर्व आमचे गव्हर्नमेंट ऑफिसर्स जे आहेत त्यांचे कार्यालयामध्ये पाठवणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी नोटीस बोर्डवर आणि पोलिंग स्टेशनच्या ठिकाणी सुद्धा हे आम्ही लावणार आहे. सो दिस इज द लॉजिक. जे हा सो आतापर्यंत आपल्याकडे जे फॉर्म 12D आलेले आहेत परत आलेले आहेत ते मी एसी वाईज सांगतोय. आपल्या जिल्ह्याचे सांगतो आणि सिंधूरचे सुद्धा सांगतो. दापोली 85+ असे फॉर्म्स आपल्याकडे 574 आलेले आहेत आणि पीडब्ल्यूडी वोटर्सचे 91 आलेले आहेत. 264 गुहागरच्या 85+ 408 आलेले आहेत. पीडब्ल्यूडीच्या 72 आलेले आहेत. आता आपले पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीचे आहे 265 चिपळूणच्या 85+ 336 आहे. पीडब्ल्यूडीच्या 72 आहे. 267 रत्नागिरी 85+ 414 आलेले आहेत आणि पीडब्ल्यूडीचे 54 आलेले आहेत. 267 राजापूर 85+ 172 आणि पीडब्ल्यूडी 41. तो आपण आपले पीसीच्या बघितला तो 1089 फॉर्म्स आपल्याकडे आलेले आहेत आणि सिंधुदुर्गचे जे आहे ते 850 आहे. टोटल 1939 फॉर्म्स आपल्याकडे आलेले आहेत. सो सिंधुदुर्गमध्ये सुद्धा मी बायफर्केशन सांगतोय 850च्या 268 268 कणकवलीच्या 85+ जे आहे ते 340 आहे. पीडब्ल्यूडीच्या ते 60 आहे. 269 कुडाळच्या 85+ 69 ना 69 आहे आणि पीडब्ल्यूडी जे आहे ते 5 आहे आणि 270 सावंतवाडीच्या 85+ ते 325 आणि पीडब्ल्यूडी जे आहे ते 51 आहे. टोटल 85+च्या 734 आणि पीडब्ल्यूडीच्या 116 असं टोटल मिळून 850. सो सिंधुदुर्गचे 850 आणि आपले 3 एसीसच्या 1089 टोटल 1939. हा तो 17 तारीख जे आहे म्हणजे 5 दिवस आफ्टर नॉमिनेशन असा रूल आहे. ते 12 नंतर 5 दिवस. तो 17 तारीखला यांचे फायनल आकडे जे आहे होम बेस्ड वोटिंगच्या ते फायनल आकडे आपल्याकडे येतील. तर हे आतापर्यंतच्या. सो आता आपले काही प्रश्न असेल